नमस्कार, मी डॉक्टर सरिता वाघमोडे। या व्हिडिओमध्ये आपण पाहूया खोकल्यासाठी घरगुती उपाय। बदलत्या वातावरणामुळे अनेक पेशंट्समध्ये सर्दी, खोकला आणि ताप अशी लक्षणं दिसून येत आहेत। सर्दी आणि ताप कमी होतोय, परंतु खोकला हा खूप दिवस राहतोय। तर अशा ह्या कोरड्या खोकल्यासाठी काय घरगुती उपाय करता येतील ते आपण पाहूया। सर्वात पहिला आणि सोपा उपाय म्हणजे लवंग। लवंग ही खोकल्यासाठी अत्यंत गुणकारी अशी आहे। लवंगमध्ये युजेनॉल नावाचा घटक असतो, ज्याच्यामध्ये अँटीसेप्टिक, अँटीस्पाझमोडिक अशा प्रॉपर्टीज आहेत जे श्वासनलिकेची सूज कमी करतात, त्यामुळे कफला रिलीफ मिळतो। लवंग चवळून खाल्ल्यास खोकल्याची उबळ कमी करण्यासाठी खूप चांगला उपयोग होतो। दुसरा पदार्थ म्हणजे मध। मधामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स